नमस्कार मित्रांनो, आमचं चॅनल डिकोडिंग IAS वरती आम्ही इंजिनिअरिंग सर्व्हिस रिलेटेड इन्फॉर्मेशन व्हिडिओच्या माध्यमातून पोस्ट करत असतो. तर या व्हिडिओमध्ये उमाकांत टावरे ऑल इंडिया रँक 31 मेकॅनिकल इंजिनिअरिंग त्यांनी आपली स्ट्रॅटेजी, प्लॅनिंग आणि अभ्यास करायची टेक्निक आपल्यासोबत शेअर केलेली आहे. त्यांच्याबद्दल एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की त्यांनी 2016 साली आपली इंजिनिअरिंग कंप्लीट केली आणि लगेच 2017मध्ये त्याने इंजिनिअरिंग सर्व्हिसेस क्लिअर केली आणि ते पण एकदम छान रँकमध्ये. तुम्हाला जर उमाकांतशी काही प्रश्न विचारायचे असतील किंवा आमच्या चॅनलला काही सजेशन्स द्यायचे असतील तर ते प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. प्रत्येक व्हिडिओच्या खाली आम्ही एक लिंक शेअर केलेली आहे व्हिडिओ रिलेटेड. तर या व्हिडिओच्या खाली आम्ही मेकॅनिकल इंजिनिअरिंग रिलेटेड एक लिंक शेअर केलेली आहे, ते पण तुम्ही बघून घ्या आणि प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, मी उमाकांत मधुकर टावरे, IAS 2017मध्ये मेकॅनिकल ब्रांच. माझा ऑल इंडिया 31 रँक आहे. तर मी आज तुमच्यासमोर मेन्ससाठी काही स्ट्रॅटेजी किंवा मेन्सला मी काही स्ट्रॅटेजी यूज केली होती किंवा जनरली तुमचे काय क्वेश्चन असतील ते त्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न करेन. मला धीरजनी काही 25 प्रश्न पाठवलेले आहेत, तर एक पाठोपाठ एक मी त्यांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर मला पेपर 1मध्ये 137 मार्क मिळाले मेन्समध्ये, आणि पेपर 2मध्ये 218 मार्क्स मिळाले. मला एक्सपेक्टेड पेपर 1मध्ये 160 प्लस होते आणि पेपर 2मध्ये 190 प्लस होते, पण ते ॲडजस्ट झालं, म्हणजे पेपर 1मध्ये कमी आले आणि पेपर 2मध्ये जास्त आले. मेन्समध्ये प्रत्येकजण उत्तर देतच असतो, म्हणजे न्यूमेरिकल असलं तर सॉल्व करणार, सगळ्यांचे आन्सर सारखेच येणार. मग मार्क्स 7, 8, 9 असे व्हेरी का होतात, तर तुमचं प्रेझेंटेशन हे सगळ्यात जास्त मॅटर करतं त्यावेळेस. तर प्रेझेंटेशनमध्ये मला माहीत होतं की माझं हँडरायटिंग एवढं खराब आहे की मला कधी वाचता यायचं नाही. तर मी मेन्स प्री झाल्यानंतर फक्त आणि फक्त हँडरायटिंग सुधारणं किंवा प्रेझेंटेशनवर जास्त लक्ष दिलं. आणि हळूहळू मी, म्हणजे जे टॉपरचे टेस्ट सिरीजमध्ये जे टॉपर ॲन्सर राहायचे ते आणि मी कसं ॲन्सर देतो हे फक्त कम्पेअर करायचो की त्यांनी कोणकोणते स्टेप्स अवॉइड केलेले आहेत, मी एक्स्ट्रा कोणकोणत्या लिहितो आहे किंवा मी कोणत्या स्टेप्स लिहित नाही, यांचं थोडं ॲनालिसिस केलं. गिव्हन डाटा किती प्रमाणात लिहिला पाहिजे, किती प्रमाणात नाही लिहिला पाहिजे, हे थोडं ॲनालिसिस केलं. आणि मला हे कळलं होतं की म्हणजे माझ्याकडून हँडरायटिंग कमी असल्यामुळे मला कमी मार्क मिळणार आहे, तर माझं एकच टार्गेट होतं की मी जास्तीत जास्त अटेम्प्ट करेन. तर मी क्वेश्चन्स एकदम 100% बरोबर केला, तर मी त्यात 80% म्हणजे एक क्वेश्चन 10 मार्काचा क्वेश्चन केला परफेक्ट, तर मी समजून जायचं की मला 8 मार्क मिळणार आहेत, असं मी माझे मार्क्स कॅल्क्युलेट केलेले. आणि जर याच्यासाठी थेऑरेटिकल क्वेश्चन घेतले तर मी 70%, मला जर परफेक्ट केलं तर 70% मला मार्क्स येऊन जातील, हे माझं टार्गेट होतं. मी पेपर 2मध्ये आउट ऑफ 300 264चा अटेम्प्ट केला होता आणि पेपर 1मध्ये आउट ऑफ 300 188चा परफेक्ट केला होता आणि 20-30 मार्कच्या फक्त 2-3 स्टेप्स केले होते, असे 20-30 मार्कचे क्वेश्चन केले होते. मी सेमी इंग्लिशमध्ये शिकलो असं म्हणण्यात काय हरकत नाही. तर ग्रामरचं, आता माझी पण इंग्लिश एवढी काही खास नाही आहे, ग्रामर असं काही जास्त मॅटर करत नाही, फक्त हँडरायटिंग मेन म्हणजे प्रेझेंटेशन चांगलं असलं तर डेफिनेटली तुम्हाला जास्त मार्क्स येणार, शुअर आहे. माझं बीटेकला कॉलेज हे श्रीमती काशीबाई नवले कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे होतं. मला बीटेकला ॲग्रिगेट माझे 79.43% आहे. मी 2016चा पासआउट आहे. 2016 मेमध्ये कॉलेजचा प्रोजेक्टचं शेवटचं प्रेझेंटेशन झाल्यानंतर 6 जूनला मी मेडजीची क्लासरूम कोचिंग जॉईन केली रेग्युलर 5-6 महिने, म्हणजे 6 जून नंतर प्रॉपर कोचिंग केल्यानंतर 2017ची प्रीला अपियर झालो मी 2017च्या 7 जानेवारीच्या नंतर. मे 14ला मेन्स दिली आणि 1 ऑगस्टला माझा इंटरव्ह्यू झाला आणि ह्याच वर्षी माझं सिलेक्शन झालं. मला सेकंड इयरला समजलं की IAS ही UPSCची एक्झामिनेशन आहे किंवा ESE,
तर मी सेकंड इयरपासून असं सेपरेट काही ESCचा सिलेबस पाहिला नाही, पण ESC करायची म्हणून आपल्याला जे इंजिनिअरिंगचे जो सब्जेक्ट आहे ते प्रॉपर करायचे. म्हणजे क्लासमध्ये मटेरियल सांगितलं तर काय जे युनिव्हर्सिटीमध्ये असेल ते मी आहे तेच, म्हणजे हे ESला येऊ शकतं असं धरून अभ्यास करायचो. म्हणजे सिलेबस न पाहता मी फक्त रेग्युलर माझं जे कॉलेज आहे तेच करायचो. सेकंड थर्ड इयर बीपर्यंत म्हणजे हेच केलं फक्त की जे कॉलेजमध्ये आहे सिलेबसमध्ये आहे तेच प्रॉपर करत गेलो. आणि ऑप्शनल जे फायनल इयरला ऑप्शनल सब्जेक्ट असतात तर त्यामध्ये मी इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग, ऑपरेशन रिसर्च यांसारखे सब्जेक्ट घेतले की ज्यांचं मार्जिन हे ESCमध्ये खूप आहे पेपर 2मध्ये. मी मेडिसिनचे जे रेग्युलर क्लासमध्ये जे शिकवत होतो तेच प्रॉपरली फॉलो केलं. असं सेपरेट काय म्हणजे मेडिसिन एक क्लासमध्ये एक सब्जेक्ट चालला आहे आणि दुसरीकडे मी असा दुसरा सब्जेक्ट केला असं काही केलं नाही मी. फक्त मेडिसिन जे क्लासमध्ये रेग्युलर घेतलं आज जेवढं शिकवलं त्याची रिवाईज करायचो. वर्कबुकचे क्वेश्चन 2-2, 3-3 वेळा लावायचो. प्रिव्हियस इयर क्वेश्चन केले. टाईमच तेवढा कमी आहे की त्याच्यात म्हणजे डेली एवढे आवर्स कोचिंग होतं की तुमचं रिव्हिजन करणे आहे ते डेलीचं शिकवलेलं ते समजून त्याचे क्वेश्चन सॉल्व्ह करणे याच्यातच दिवस जातो. कारण का जर पेंडिंग वर्क ठेवलं किंवा दुसरा विषय घेतला तर जो करंट विषय तो त्याच्यावरनं फोकस आणतो आणि मग आपल्या प्रिपरेशनचं सगळं एकदम म्हणजे गणित हे बिघडतं. त्याच्यामुळे मी फक्त क्लासला पॅरलल चालणे हेच माझा मुख्य उद्देश होता. त्याच्यानंतर मग प्रीची जी टेस्ट सिरीज झाली त्या टेस्ट सिरीजला पण ज्या विषयाची टेस्ट आहे त्याच विषयाचा मी अभ्यास करायचो. म्हणजे ऑफ टाईममध्ये रेग्युलर कोचिंग तर व्हायची, झालेलं शिकवलेलं त्या दिवशीचं रिवाईज करायचो आणि रेग्युलर ज्याची एक्झाम आहे तो विषय रिवाईज करायचो. हार्ड असा म्हणजे मटेरियल सायन्स हा हार्ड नाही आहे पण थिअरॉटिकल सब्जेक्ट आहे की त्याच्यात नॉन फेरस आला हे मला कधीच आवडलेलं नाही. म्हणजे त्याच्यात भरपूर गन मेटल हे यांचे फॉर्म्युले वगैरे लक्षात ठेवणे हे मला काही पटायचं नाही. आणि त्याच्यासाठी म्हणजे एवढं मटेरियल सायन्स असं आहे की तुम्हाला रेग्युलरली रिवाईज करावं लागेल आणि ते मला जमणार नव्हतं. मग मटेरियल सायन्सचे एकदम सिलेक्टेड टॉपिक्स गेले की जो फक्त प्रीच्या ओरिएंटेड काही येईल तसं. आणि मेन्सला मटेरियल सायन्स असं केलं की जे फक्त मेन्सच्या ओरिएंटेड येईल. म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिले आणि त्याच्यानुसार मग फक्त अनालाइज केले की हां हे क्वेश्चन मोस्ट लाईकली असते, मग तेच फक्त जास्त वेळा केले. हां आयरन कार्बाईड डायग्राम म्हणजे फॉर एक्झाम्पल आयरन कार्बाईड डायग्रामवर जनरली येतो क्वेश्चन, मग ती एकदम प्रॉपर त्याचं प्रिपरेशन लिव्हर रूल वगैरे जे काय कंपोजिशन काय तेच तेवढं प्रॉपर केलं. अजून मटेरियल सायन्स सोडला तर दुसरा पॉवर प्लॅन्टचा स्टीम टर्बाईन हा सेक्शन एक मला जास्त म्हणजे आवडायचं नाही. पण काही नाही प्रॅक्टिस केल्यानंतर एकदा रिवाईज केल्यानंतर आपल्याला समजून येतं की हेच फक्त मेन्ससाठी एकदम सिलेक्टेड क्वेश्चन आहे. त्याच्यामुळे हां हे 10-12 क्वेश्चन 10-12 टाईपचेच क्वेश्चन येतात. तर मग तेच क्वेश्चन 2-3 वेळा सॉल्व्ह केलं की आपल्याला आयडिया मिळते, हां आपल्याला ती कन्सेप्ट कळते क्वेश्चन सॉल्व्ह केल्यानंतर आणि जमून जाते. मी असा कुठलाच सब्जेक्ट की म्हणजे विदाऊट प्रिपरेशन सोडलेला नाही आहे. म्हणजे प्रत्येक सब्जेक्ट जवळपास केला होता, कारण प्रीलाच जवळपास सगळा झाला होता आणि मेन्सला फक्त एकदम फोकस स्टडी करायचा होता की मेन्सला भरपूर गोष्टी काही नाही, फक्त हा क्वेश्चन 6 मार्काला 10 मार्काला 15 मार्काला 25 मार्काला येऊ शकतो. त्याच्यानुसार फक्त सिलेक्टेड टॉपिक्सच मेन्सला करायची गरज असते. तरी मेन्सला माझा रिन्युएबल एनर्जीचा क्लास म्हणजे BPCLच्या इंटरव्ह्यूमुळे राहिला होता, तर ते मी काही करू शकलो नाही आणि त्याचा मला जास्तच तोटा झाला, कारण का रिन्युएबल एनर्जीचे भरपूर क्वेश्चन आलेले. मी माझ्या प्रिपरेशन फेजमध्ये म्हणजे जसं मी मेडिसिन जॉईन केलं तोपर्यंत जेपर्यंत इंटरव्ह्यू दिला तोपर्यंत मी कुठल्याही रेफरन्स बुकला हात लावला नाही. फक्त मेडिसिनच्या क्लासरूम नोट्स आणि जे काही माझं मेडिसिनने दिलेलं थिओरिटिकल बुक आहे त्याच्यापेक्षा मेडिसिनच्या क्लास नोट्सच मी प्रॉपर फॉलो केलं. रेफरन्स बुक मी जरी प्रिपरेशन फेजमध्ये इथे केले नसलं तरी मी माझ्या BTech किंवा BE केलं होतं. म्हणजे गणेशन IC इंजिनसाठी किंवा मटेरियल सायन्ससाठी कोडगिरे किंवा सॉमसाठी डिझाईनसाठी भंडारी, बाकी टॉमसाठी रतन, म्हणजे थोडेफार भरपूर यांचे म्हणजे प्रोडक्शनला मी कधी रेफरन्स वापरला नाही, कारण का त्यावेळेस म्हणजे शेवटपर्यंत नाही वापरलं. फक्त मेडिसिनचे क्लास नोट्सच मला सफिशियंट वाटल्या. रेफरन्स आत्ता जे 2018चे ESCचे मेन्स देणार आहेत
त्यांना 6 महिने जवळपास आहेत, तर ते शुअरली रेफरन्स फॉलो करू शकतात प्रॉपरली. कारण का भरपूर टाईम आहे. आत्ताच जर 2-3 महिन्यात प्रिपरेशन केलं तर संपून जाईल. एवढा वेळ आहे की हा स्पॅन तुम्हाला युटिलाइज करायचा असेल, कारण का इंटरव्ह्यूला रेफरन्स यूज केलं तर इंटरव्ह्यूला डेफिनेटली फायदे होतील. त्याच्यामुळं रेफरन्स बुक वापरले तर बेस्ट होईल आता ह्या फेजमध्ये. मी फुल टाईम मेडिसीचा म्हणजे प्रीला पण क्लासरूम कोचिंग लावलं, मेन्सला पण क्लासरूम कोचिंग लावलं. त्याच्यामुळे मेन्समुळेच मला टेस्ट सिरीजसुद्धा होती. तर टेस्ट सिरीजचा म्हणजे मेन्सला ज्यावेळेस क्लास लावला त्याच्यानंतर क्लासरूम कोचिंगमध्ये काय डेली 4 दिवसामध्ये एक सब्जेक्ट संपलो. तर मग तो सब्जेक्ट संपल्यानंतर आता पूर्ण सब्जेक्ट 4 दिवसात संपतोय, लगेच 4 दिवसानंतर नवीन सब्जेक्ट. तर 4च दिवसात जेवढं शिकवून होईल ते रिवाईज करायचं. आणि प्रिव्हियस इयरचे बुकलेट जे विशाल पब्लिकेशनचे IAS आणि IESचे, तर ह्यांचे प्रिव्हियस इयरचे बुकलेटचे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे जेवढे जास्तीत जास्त पॉसिबल होतील तेवढे. 4 दिवसात जेवढे होतील तेवढे. जवळपास तुमचं 4 दिवस जर प्रॉपरली युटिलाइज केले तर सब्जेक्ट संपून जातो. आणि जवळपास 2-2.5 ते 3 महिन्यात पूर्ण सिलेबस कव्हर होतो. डेली जर तुम्ही 4-5 दिवसात एक सब्जेक्ट संपला तर सगळे सब्जेक्टसुद्धा कव्हर होतात. त्याच्यानंतर वीकली टेस्ट सिरीजसुद्धा चालू होती. आणि टेस्ट सिरीज चालू झाल्यानंतर ज्या सब्जेक्टची टेस्ट सिरीज आहे किंवा टेस्ट आहे त्या सब्जेक्टचा प्रिव्हियस इयर क्वेश्चन एकदा पाहणे आणि क्लासमध्ये क्लास नोट्स असतील त्यामधले जे काही क्वेश्चन असतील ते म्हणजे त्यांनी सिलेक्टेड क्वेश्चन घेतलेले असतील, त्याच्यात भरपूर कन्सेप्ट क्लिअर होतील किंवा टफेस्ट क्वेश्चन असतात ते प्रॉपर केले तर जवळपास काहीच म्हणजे मेन्ससाठी उरतच नाही, शिल्लकच राहत नाही. कारण का ते टेस्ट सिरीजच्या पॅरलल जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण टेस्ट सिरीजच्या पॅरलल गेलं तर तुमचे सब्जेक्ट पण होत जातात आणि बर्डन पण येत नाही. एखादा पेंडिंग सब्जेक्ट राहिला तर मग तो पेंडिंग होत आणखी क्युम्युलेटिव्ह म्हणजे अक्युमुलेशन होत जातं आणि टेन्शन होतं. त्याच्यापेक्षा ज्याची टेस्ट सिरीज आहे त्याचंच प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन किंवा क्लास नोट्स फॉलो करायच्या. तर रिव्हिजन म्हणजे जे प्रीला जे क्लास नोट्स दिलेले आहेत त्याच्याच 3-4 वेळा मी प्रीला 3-4-5 वेळा प्रीला रिव्हिजन केली होती. मेन्सला 1-2 वेळा प्रॉपर. कारण का मी जी क्लासरूम बुक आहे त्यामध्ये नोटबुक आहे त्यामध्ये आपण भरपूर मेन्सचे पण क्वेश्चन कव्हर केलेले आहे. म्हणजे एकदा मेन्स ओरिएंटेड त्याचं प्रिपरेशन करायचं आणि जे मेन्सला जे क्लासमध्ये काय होईल त्याची पण रिव्हिजन करायची. ह्याच्यातच तुमचा वेळ पण निघून जातो, म्हणजे वेळ पण चांगला जातो आणि रिझल्ट पण येतो तुम्हाला. फक्त मेन पॉईंट आहे की तुम्हाला टेस्ट सिरीज प्रॉपरली फॉलो करणे आवश्यक आहे. आणि टेस्ट सिरीजमध्येच समजून जातं की आपल्याला आपण कुठे लॅग होतोय आणि ते पॉईंट आपण इम्प्रूव्ह करू शकतो. मी एकही टेस्ट सिरीज मिस केली नाही. नवीन पॅटर्न 300 मार्कचे असल्यामुळं कव्हर होत नाही. 300 पैकी 200-220 किंवा 180 ते 220 एवढाच अटेम्प्ट व्हायचा 3-4 टेस्ट. म्हणजे पहिल्यांदा 300 पैकी फक्त एवढा कमी अटेम्प्ट होणं म्हणजे जर 200 अटेम्प्ट झाले तर 140-150 मार्क्स येतील एवढंच. म्हणजे नंतर मग ह्या 3 टेस्टला हेच समजलं की गिवन डाटा वगैरे ह्याच्यात जास्त वेळ घालवण्यात अर्थ नाही. कारण का 10 मार्काचे तुम्ही 3 क्वेश्चन केले तर ते बेटर राहील की तुम्ही 10 मार्काचे 2 चांगले करता. कारण का तुम्हाला 10 मार्काचे 3 जरी गिवन डाटा वगैरे एवढं व्यवस्थित नाही दिलं तरी 7-7-7 21 मार्क पडतील. पण 10-10 मार्काचे तुम्ही त्याच वेळेत जर 2 चांगले परफेक्टली लिहिले आणि तरी 10 पैकी एखाद्याला 9 पडतील, एखाद्याला 10 तरी 19 म्हणजे 2-1 मार्काचं तुमचं प्रॉफिट आहे. म्हणजे ही थोडीशी मी स्ट्रॅटेजी ठेवली होती की जास्तीत जास्त अटेम्प्ट. कारण का तुमचे वीक पॉईंट तुम्हाला कळाले तरच तुम्ही इम्प्रूव्ह करू शकता. माझा वीक पॉईंट होता माझे हँडरायटिंग, माझं प्रेझेंटेशन. म्हणून माझा अटेम्प्ट मॅक्झिमाइज करणे हाच टार्गेट होता. ज्या सब्जेक्टची टेस्ट सिरीज आहे त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स करणे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन करणे आणि क्लासरूमचे ज्या नोट्स असतील ते रिवाईज करणे मोर दॅन सफिशियंट आहे. कारण का हेच होत नाही आपल्याला. रिव्हिजन तर इम्पॉर्टंट आहेच आहे. 2-2, 3-3 वेळा जरी झाली रिव्हिजन तरी बेटर आहे. जे थिओरिटिकल क्वेश्चन असतील त्यांना म्हणजे तुम्हाला पॉईंट ठेवावं लागतील. म्हणजे समजा प्रोडक्शनची एखादी कास्टिंगची मेथड असली तर त्या मेथडची ब्लॉक डायग्राम काय आहे, त्याला ॲडिटिव्ज वगैरे काय काय लागतं आहे, त्याच्यानंतर त्याचे ॲडव्हान्टेज काय, डिसॲडव्हान्टेज काय,
किंवा ॲप्लिकेशन काय, हे तुम्हाला पार्ट फिक्स असलेलं नाही. कारण की तो क्वेश्चन आला तर त्याची बॉडी फिक्स झाली. तुम्ही वर्किंग काढणार, स्पेसिफिकेशन येणार, ब्लॉक डायग्राम काढणार, ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज आणि ॲप्लिकेशन. यामध्ये तुम्हाला 10 मार्काचं असलं थोडंसं लेंदी करायचं, 15 मार्काचं असलं थोडंसं लेंदी करता येईल, 10 मार्काचं असलं 2-2, 3-3 ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज तुमच्या स्पीडनुसार तुम्ही ॲडजस्ट करायचं. म्हणजे असं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. रिव्हिजन तर आहेच, फक्त स्टडी करतानाच असं करावं लागेल की हा क्वेश्चन आला तर मी याला काय देईन, याला काय थिओरिटिकल क्वेश्चन ना, आणि जे न्यूमरिकल आहेत ते तर तुमच्या कन्सेप्ट बेसवरच सॉल्व होते. सकाळी 8 ते संध्याकाळी 9 हाच माझा रुटीन होता. सकाळी 8ला मी जोपर्यंत दिल्लीत होतो तोपर्यंत रूमवरच जे काही 8 ते 9 पर्यंत रूमवर करायचो अभ्यास. नंतर क्लासरूममध्ये 4 तास किंवा 8 तास जे काही कोचिंग असेल ते, त्यानंतर परत रूमवरून अभ्यास करायचो. आणि 18 एप्रिल नंतर मग जेव्हा पुण्याला आलो त्यावेळेस फुल टाईम मेडीचे क्लासरूम जे खाली असायचे तिथंच सकाळी 8 वाजता गेले का संध्याकाळी 9 वाजेपर्यंत तिथंच प्रिवियस इयर क्वेश्चन पेपर सॉल्व करत बसायचो. प्रिवियस इयर क्वेश्चन पेपरच मोर दॅन सफिशियंट आहे, तेच होत नाही. एवढे क्वेश्चन येतात की ते प्रत्येक क्वेश्चन सॉल्व करायलाच आपले संपत नाही. त्याचबरोबर प्रिवियस इयर क्वेश्चन सॉल्व करताना पण असे रिपीटेड क्वेश्चन येतात. तर एकच क्वेश्चन फक्त डाटा चेंज होतो ना, तो क्वेश्चन सॉल्व करण्यात अर्थ नाही. त्यात नवीन काय विचारले, फक्त ती बीट सॉल्व केली तर तुमचं म्हणजे टाईमचं प्रॉपर युटिलाइज होईल. हा एक मेन पॉईंट आहे. टेस्ट सिरीजचा आणखीन एक अनुभव की टेस्ट सिरीजला जे पहिल्या 3 टेस्टला मला समजलं की मला मार्क्स कमी येतात किंवा माझा रँक जरा भरपूरच माग येतो, म्हणजे माझं 150-200 रँक यायचं. तर ते इम्प्रूव्ह करण्यासाठी आपल्याला एक प्रोव्हिजन असते की आपली ॲन्सर की आपली ॲन्सर बुकलेट पाहिजे, या उत्तरपत्रिका पाहिजे. मग ते उत्तरपत्रिका पाहिल्यानंतर आणि टॉपरची उत्तरपत्रिका पण पाहायला मिळते. मग ते पाहिल्यानंतर समजून जातं की आपण काहीच मिस्टेक केला आणि त्यांनी काय वेगळं दिलं. जरी आता मला पहिल्यांदा जाणवलं की माझं उत्तर आणि टॉपरचं उत्तर बरोबर, पण त्याला 15 पैकी त्याला 13-12 आणि मला 7-8 मार्क का, तर प्रेझेंटेशन किंवा कोणकोणते पॉईंट हायलाईट केले पाहिजे, कोणती स्टेप मस्ट आहे, हे तुम्हाला टेस्ट सिरीजमध्ये कळून येतं. कारण का मेन कॉम्पिटिशन मेन्समध्ये जर तुम्ही कव्हर केलं तर तुम्हाला प्रिलिम्सला खूप कमी असले आणि इंटरव्ह्यूला कमी असले, 100 असले इंटरव्ह्यूला, तरी तुमचा बेस्ट रँक येईल. त्याचं उदाहरण आहे दीपक अग्रवाल, AR 19. त्याला मेन्समध्ये पेपर 1ला 181, पेपर 2ला 232 आहे, टोटल 413 आहेत आणि इंटरव्ह्यूला 105 मार्क आहे. प्रीला त्याला 233 का 234 मार्क आहे. म्हणजे हा एकदम असं उदाहरण आहे की त्यांनी फक्त मेन्सलाच एवढा बेटर परफॉर्मन्स दिला की त्याला प्रीला आणि इंटरव्ह्यूवर डिपेंड राहायला लागलं नाही त्याच्या रँकसाठी. तर मेन्सला भरपूर वेळ आहे, ह्या वेळेचा चांगला युटिलाइज केला तर तुमचा रँक एकदम मस्त येऊन जाईल. जे कोणी प्रिपरेशन करते त्यांना माझे एकच सजेशन राहील की आता ह्या पेजमधनं तुमचा गेटचा रिझल्ट येणार आणि गेटचा रिझल्ट आल्यानंतर IITचे फॉर्म भरणे, PSUचे इंटरव्ह्यू वगैरे ह्यात भरपूर वेळ जातो. किंवा एकतर काही जणांचा चांगला रँक आलेला असतो त्याच्यामुळे ते खुश असतात, इकडचं लक्ष त्यांचं कमी होतं. आणि एक असे असतात की ज्यांचा रँक मनासारखा आलेला नसतो, त्यांचं डिस्टर्ब माइंड असतं, त्यांचं पण प्रिपरेशन होत नाही. तर आपल्याला ESE करायचे असले तर ह्या गोष्टी म्हणजे हे तर मस्त आहे की बॅकअपला काहीतरी पाहिजेच, पण ESEचा फोकस थोडा पण ठेवणं नाही. कारण का ह्यामध्ये जो सस्टेन करेल त्याचा शुअरली रँक येणारच. 54 to 56% याच्या दरम्यानच UPSCचा कट ऑफ असतो फायनलमध्ये. 1300चे 56% किंवा 54% घेतले तर त्याच्या दरम्यानच फायनल कट ऑफ असतो ओपनचा. तर मेन्ससाठी ॲव्हरेज स्कोअर मी म्हणेन 350 ±10, 350च्या आसपास मार्क्स असले तर मेन्सला चांगला स्कोअर आहे की ज्यामध्ये तुम्ही प्रीला पण ॲव्हरेज दिलं परफॉर्मन्स आणि इंटरव्ह्यूला ॲव्हरेज परफॉर्मन्स दिला तरी तुमचं सिलेक्शन हे शुअरली होऊन जाईल. कारण का मी जी रेंज पाहिलेली आहे ती जी 400 आहे ती ज्यांना 320 किंवा 310 पण आहे, पण ते सिलेक्ट झालेले. कारण का इंटरव्ह्यूला कोण परफॉर्म बेटर करेन कोण नाही हे सांगता येत नाही, पण जे आपल्या हातात आहे ते मेन्स आहे आणि मेन्सला 350+ स्कोअर म्हणजे चांगला स्कोअर असं ज्यामुळे सिलेक्ट होऊन जाईल मेकॅनिकलसाठी. हे माझं प्रामाणिक मत आहे. तर माझी जे पण 18ला ESE देणार आहे त्यांना एकच विनंती आहे की तुम्ही तुमचा भरपूर वेळ आहे रेफरन्सचा यूज करा, ज्याने इंटरव्ह्यूला तुम्हाला फायदा होईल. आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन जास्तीत जास्त रिवाईज करा
आणि टेस्ट सिरीजला प्रॉपरली फॉलो करा. टेस्ट सिरीज प्रॉपरली फॉलो केली तर शुअरली तुम्हाला फायनलला पण एक बेटर रिझल्ट येईल. उत्तरपत्रिका अशी आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन प्रिंटेड असतो आणि मध्ये स्पेस दिलेला असतो. म्हणजे डिपेंड करतं की काही क्वेश्चनला त्यांनी भरपूर स्पेस दिली असते, काही यांना एकदम कमी स्पेस दिलेली असते. तर माझा अनुभव आहे की मला 2 क्वेश्चन असे आले की एका क्वेश्चनला फक्त एकच पेज पाहिजे नव्हतं, त्याला 3 पेजेस दिले होते. आणि एकाला टॉमचा क्वेश्चन होता व्हायब्रेशनचा, ज्याला मिनिमम 3 पेजेस लागत होते, त्याला फक्त 2 पेजेस दिले होते, ज्यामध्ये क्वेश्चन पण प्रिंटेड होता. तर ह्या तुम्हाला ESCसाठी मेन गोष्ट आहे की तुम्हाला त्या क्वेश्चनचं ॲन्सर किती असेल हे माहीत पाहिजे. म्हणजे हा एका अर्थाने आता 300 मार्काचा पेपर तुम्हाला 180 मिनिटात लिहायचा, म्हणजे तुम्ही जर पहिल्यांदा त्या प्रकारचा क्वेश्चन सॉल्व्ह केला असला तरच ठीक आहे, नाहीतर म्हणजे अवघड आहे. म्हणजे अवघड या अर्थात की त्या क्वेश्चनला तुम्ही जास्त वेळ नाही देऊ शकत. 6 मिनिटात 10 मिनिटाचं क्वेश्चन सॉल्व्ह झाला पाहिजे. जर आपण त्याच क्वेश्चनला जर जास्त वेळ गेला तर तुमचा अटेम्प्ट कमी होईल. त्यानुसार म्हणजे कोणताही क्वेश्चन घेतल्यानंतर स्पेस किती आहे हा स्पेस पाहून नंतर तुम्ही आन्सर काय जास्त स्टेप इलॅबरेट करायचं आहे का फक्त फॉर्म्युला देऊन एक डाटा टाकून लगेच आन्सर लिहायचं हे तुम्ही डिसाईड करायचं की ही, कारण की ही आन्सर शीटच अशी आहे. आणि तुम्हाला क्वेश्चन पेपर जो दिला असेल त्या क्वेश्चन पेपरवर पहिल्यांदाच क्वेश्चन प्रॉपरली सिलेक्ट करा. त्याच्यामुळे तुम्हाला क्वेश्चन 4 सिलेक्ट केला तर डायरेक्ट 4 क्वेश्चनला जात आहे. जर तुम्ही त्याच आन्सर शीटमध्ये शोधत असाल की कोणता करू तर फुल कन्फ्युजन. क्वेश्चन सिलेक्शनला 10-15 मिनटं 15 नाही पण 5 ते 10 मिनटं गेले तरी चालतील. पण प्रॉपरली क्वेश्चन सिलेक्शननी तुमचा परफॉर्मन्स किंवा तुमचं जे काय आहे मार्क्स येणार आहे ते त्यावरच आहे. पेपर 1ला माझं क्वेश्चन सिलेक्शन जवळपास चुकलं आहे आणि पेपर 2ला एकदम बरोबर आलं की ज्याच्यामुळं मी माझ्या BTechमध्ये सुद्धा एवढा चांगला पेपर किंवा मेडिसिनच्या टेस्ट सिरीजला पण एवढा चांगला पेपर लिहिला नाही एवढा मी पेपर 2 लिहू शकलो. पण पेपर सगळ्यात वर्स्ट होता की ज्यात माझं सगळं क्वेश्चन सिलेक्शन चुकल्यामुळं सगळंच हे झालं. तर जे ॲस्पिरंट आहेत त्यांना माझ्याकडून खूप शुभेच्छा. धन्यवाद.